नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते रोहिणीज किचनमध्ये। आपणा सर्वांना माहितीच आहे, आपण एका नव्या सेशनला सुरुवात केलेली आहे, बेसिक टू ॲडव्हान्स केक क्लासेसला। यामध्ये अगदी आपण केक क्लासेसमध्ये जसं तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स स्टेप बाय स्टेप नॉलेज दिलं जातं, त्या प्रकारचे नॉलेज आपण इथं देणार आहोत। आणि जर तुम्हाला यामध्ये जॉईन होण्याची इच्छा असेल तर तुम्ही फक्त एक काम करा, रोहिणीज किचनला सबस्क्राइब करा आणि बाजूला बेल घंटी दिसत आहे ती वाजवायला विसरू नका, जेणे माझे व्हिडिओ जेव्हा कधी अपलोड होतील तेव्हा सर्वात पहिला तुम्हाला भेटतील। रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि जी बाजूला बेल घंटी दिसत आहे ती वाजवायला विसरू नका, यामुळे माझे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला भेटतील। इथं मी केक बेक करण्यासाठी इथे एक कढाई घेतलेली आहे आणि कढाई अशा करायची घेतलेली आहे की जो आपला केकचा टीन आहे तो आरामशीर यामध्ये बसेल। इथं मी मोठ्या साईजची कढाई घेतलेली आहे आणि याला प्रीहीट करण्यासाठी गॅसवर ठेवून देते। एक 10 मिनिटं आपल्याला याला प्रीहीट करून घ्यायचं आहे। आणि जी कढाई आणि आपला टीन आहे याच्यामध्ये थोडंसं अंतर राहायला हवं, यासाठी मी इथं एका जाळीचा वापर केलेला आहे। ही कढाई मी प्रीहीट करण्यासाठी ठेवून दिलेली आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ। इथं सर्वप्रथम जो आपला टीन आहे त्याला ग्रीस करून घ्यायचा। इथं मी अर्धा किलो केकसाठी 6 इंच टीन वापरलेला आहे आणि आता याला डस्टिंग करून घेते। डस्टिंग म्हणजे यामध्ये थोडासा मैदा टाका आणि त्याला असं जस्ट डस्ट करून घ्या। टीन आपला तयार आहे, आता बॅटरची तयारी करू। इथं मी 3 मोठे चमचे बटर घेतलेले आहे, अंदाजे 30 ग्रॅम बटर आहे। इथं बटर नॉर्मल टेम्परेचरचं घेतलेलं आहे, म्हणजे फ्रीजमधून बाहेर काढून ठेवलं होतं मी थोडा वेळ, इथं नॉर्मल टेम्परेचरचं झालेलं आहे। आता यामध्ये आपण मिक्स करणार आहोत कंडेन्स मिल्क। इथं मी 80 ml कंडेन्स मिल्क वापरलेला आहे, म्हणजे जो आपला 2/3 कप असतो तो वापरलेला आहे पूर्ण भरून। इथं मी नेस्लेचं घेतलेलं होतं कंडेन्स मिल्क, ते थोडंसं घट्टसर असतं आणि याला छानसं असं मिक्स करून घेऊया। आणि आता यामध्ये घालणार आहोत टोटल 100 ग्रॅम पाणी घालायचं आहे, त्यातील मी इथं 80 ग्रॅम पाणी आत्ता वापरलेलं आहे, लागलं तर आपण नंतर वापरू। आणि याला छानसं असं फेटून घेतलेलं आहे मी। आणि इथं बघू शकता फेटल्यानंतर हे जे आपलं बॅटर आहे ते थोडंसं असं दूध फाटल्यानंतर कसं बनतं त्या प्रकारे बनलेलं आहे आणि हीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे। आता यामध्ये आपण सगळे सुखे पदार्थ घालणार आहोत। इथं मी 1 कप मैदा घेतलेला आहे, म्हणजे 200 ग्रॅम मैदा घातलेला आहे। हे सगळं मेजरमेंट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं जाईल। इथे चॉकलेट केक बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला इथं कोको पावडर घालायची आहे। तर या 100 ग्रॅममधील मी 2 TSP मैदा काढून बाजूला घेतला आणि त्यामध्ये ॲड केलेला आहे 2 TSP कोको पावडर। कोको पावडर घेताना चांगल्या ब्रँडची वापरा। 1 TSP इथं मी बेकिंग पावडर घेतलेली आहे, 1 TSP इथं बघू शकता 1 TSP बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि 1/4 TSP बेकिंग सोडा घालायचा आहे, 1/4 TSP। हे स्पूनमधलं मेजरमेंट आहे ते तुम्ही लक्षात ठेवा। आणि हे सगळं पदार्थ आपल्याला छानसे चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला केक बेक होताना छानसा बेक होईल। आणि हे सगळे मिश्रण आहे ते तुम्ही एका बीटरच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्या छानसं। खूप जास्त त्याला फेटायचं नाही आहे, जस्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे। आणि 20 ग्रॅम पाणी मी पुन्हा घातलेलं आहे, म्हणजे टोटली तर आपले 100 ग्रॅम झाले, 100 मिली पाणी झालेलं आहे। आणि हे जे बॅटर आहे ते टीनमध्ये आपण काढून घेऊया। जस्ट याला मी असं पसरवून घेतलेलं आहे बॅटर आणि याला आता आपण बेक करण्यासाठी ठेवून देऊया। लो फ्लेमवरती 25 ते 30 मिनटात आपला केक हा बेक होतो। 30 मिनटं झालेली आहेत, केक छान बेक झालेला आहे। तुम्ही बघू शकता सुरीच्या साहाय्याने इथं बघा सुरी आपली सुकी बाहेर येत आहे, याचा अर्थ तो परफेक्ट बेक झालेला आहे। थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण शुगर सिरप बनवून घेऊ। इथं मी 200 ml पाणी वापरलेलं आहे आणि यामध्ये 50 ग्रॅम साखर, म्हणजे जो 1/4 कप आहे तेवढी आपण साखर घातलेली आहे। आणि याला फक्त उकळी येऊ द्यायची, म्हणजे जी साखर आहे ती आपली मेल्ट झाली पाहिजे, इतकीच याला उकळी काढून घ्यायची आहे। इथं आपली साखर मेल्ट झालेली आहे, गॅस मी बंद केलेला आहे आणि या शुगर सिरपला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण व्हिपिंग क्रीमची तयारी करून घेऊ। इथं व्हिपिंग क्रीम करण्यासाठी इथे मी रिचची घेतलेली आहे, स्टार व्हिपची। तुम्ही ट्रोपोलाइट, क्रीमबिल, रिच ह्या कंपनीचे वापरू शकता, छान असते ही। आणि ही फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवा आणि जेव्हा आपल्याला केक बनवायचा आहे त्याच्या अगोदर 2 ते 3 तास तुम्ही फ्रीजमध्ये नाहीतर बाहेर काढून ठेवू शकता,
जेणेकरून जी ह्याची कन्सिस्टन्सी आहे ती लिक्विड झाली पाहिजे. आता तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी इथं लिक्विड कन्सिस्टन्सी आहे आणि व्हिपिंग करण्यासाठी अशीच आपल्याला हवी आहे क्रीम. इथं मी 200 ml क्रीम वापरते अर्धा किलो केक बनवण्यासाठी. आपला बेस होईल 300 ग्रॅमचा आणि आपली ही क्रीम आहे 200 ml, जेणेकरून आपला 500 ग्रॅमचा केक तयार होईल. इथं मी 200 ml क्रीम घेतलेली आहे आणि ही आता पुन्हा पॅक करून ठेवताना इथून सील करा आणि फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची आहे याला, जेणेकरून ही क्रीम खराब नाही होणार. आणि इथं बीटरच्या साहाय्याने, इलेक्ट्रॉनिक बीटरच्या साहाय्याने ही क्रीम बीट करून घेऊया आपण. इथं मी सुरुवातीला 4 नंबर स्पीडवर फिरवली होती, तर आता बघू शकता थोडीशी घट्ट व्हायला चालू झालेली आहे. तर आता आपण हाय स्पीडवर म्हणजे 5 नंबर स्पीडवर फिरवून घेतलेली आहे. किती वेळ फिरवायची याला टाईम नाही आहे. तुमची क्रीम किती थंड आहे आणि किती पातळ आहे याच्यावरती तुमची क्रीम तयार होईल. आणि इथं टूथपिकच्या इथं बघू शकता जी आपली क्रीम आहे ती अशी छान स्मूथ आणि याला पीक आलेला आहे वर, म्हणजे टोकदार असा कडा आलेला आहे. याचा अर्थ आपली क्रीम तयार झालेली आहे. आता तुम्ही आणखी एक आहे टॅक बघण्याची. हे भांडं उलटं करा आणि जर तुमची क्रीम पडत नसेल खाली, इथं बघू शकता क्रीम आपली अजिबात पडत नाही आहे, याचा अर्थ आपली क्रीम परफेक्ट तयार झालेली आहे. आता आपण केक डिमोल्ड करून घेऊया. डिमोल्ड करण्यासाठी टीनच्या कडाहून आपण छानशा अशा सुरीच्या साहाय्याने सोडवून घ्यायचा आणि असा केक हलक्या हाताने उलटा करायचा, इझिली डिमोल्ड होतो. आणि आता कटिंग करताना सुरुवातीला या केकचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. तर मी सुरुवातीला 3 समान भागावर असे सुरीच्या साहाय्याने सुरुवातीला मी असे छेद करून घेईन आणि यातून आपला जो नॉर्मल दोरा असतो तो असा पास करून घ्या, म्हणजे तुमचा छानसा असा कट निघेल समान भागामध्ये. इथं बघू शकता आपला दोरा छानसा बाहेर आलेला आहे आणि आपला पहिला कट छानसा असा निघालेला आहे, बघू शकता. अशाच प्रकारे आपले जे बाकीचे 2 कट आहेत ते तुम्हाला काढून घ्यायचे आहेत. बघू शकता सुरुवातीला फक्त आपली सुरी अशी कडेने फिरवून घ्या आणि यामधून दोरा पास करा आणि हलक्या हाताने वरून प्रेस करत दोरा तो बाहेर काढून घ्या. वरून थोडासा प्रेस करा त्याला, जेणेकरून आपला दोरा इझिली बाहेर येईल. आणि आपला दुसरा कटही तयार झालेला आहे. इथं 3 कट झालेले आहेत, बेसचे आपल्या 3 भाग झालेले आहेत. आता याच्यावरती सर्वात महत्त्वाची स्टेप आहे शुगर सिरप घालायची. आपण थंड करायला ठेवला होता शुगर सिरप, तो याच्यावरती घालून घ्यायचा. अगदी जास्त घालायचं नाही, अगदी कमी घालायचं नाही. हाताला आपल्या पाणी लागेल इतपत हा घालायचा. याच्यावरती आपण व्हीप केलेली क्रीम घालून घेऊया. जितका तुमचा बेसचा लेयर आहे तितक्या उंचीची तुमची क्रीम झाली पाहिजे, इतकी तुम्ही क्रीम घाला. आणि पॅलेट नाईफच्या साहाय्यानं तुम्ही उजवा डावा असा करत फक्त तुम्ही ही जो आपला टर्न टेबल आहे तो फिरवत जा. इझिली तुमची क्रीम स्प्रेड होईल सगळ्या ठिकाणी. 1-2 वेळा तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर ही इझिली तुम्हाला जमून जाईल. हलक्या हाताने तुम्ही असं फिरवत जा आणि वरून जी एक्स्ट्रा क्रीम लागलेली आहे ती काढून घ्या. आणि बघू शकता जितका आपला बेस आहे तितक्याच उंचीची आपली क्रीम झालेली आहे. इथं साईडहून थोडीशी लागलेली आहे ती बाजूला काढून घ्या. आणि आता इथं मी चॉकलेटचे चिप्स घालत आहे. हे मी डार्क चॉकलेट असतं ते खिसणीवर आपल्या खिसून तयार केलेलं आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये दाखवलं आहे कसं तयार करायचं. याच्या आधी चॉकलेट केक बनवला होता त्यामध्ये दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चिप्स घातल्यानंतर त्याच्यावर आपण दुसरा लेयर ठेवायचा. व्यवस्थित ठेवून घ्या आणि हलक्या हाताने त्याला प्रेस करा, जेणेकरून लेयर व्यवस्थित बसेल. कुठल्याही बाजूने त्याला उंचवटा नाही येणार. आणि पुन्हा शुगर सिरप घालून घ्या. ह्या 3 लेयर लक्षात ठेवा, शुगर सिरप, व्हिपिंग क्रीम आणि त्याच्यावरती जो क्रश आहे तो, म्हणजे ज्या फ्लेवरचा आपण केक बनवणार आहे त्या फ्लेवरचा आपला क्रश येणार. आणि क्रीम अशी हलक्या हाताने अशी पसरवून घ्या आणि जी एक्स्ट्रा झालेली आहे ती बाजूला काढा. टर्न टेबल फिरवा, जो बेस आहे तो नाही फिरवायचा, जो आपला टर्न टेबल आहे तो हलक्या हाताने फिरवायचा. ही जी प्रोसेस आहे ती तुम्हाला सुरुवातीला थोडीशी डिफिकल्ट वाटेल, पण प्रॅक्टिस 1-2 वेळा केलं की खूप छान प्रकारे केक जमेल तुम्हाला. वरून आपण चॉकलेट चिप्स घालून घेऊया
इथं तुम्ही चॉकलेट नूडल्स वापरू शकता. आणि आता जो लास्ट लेअर आहे तो उलटा ठेवायचा. बघू शकता कशा प्रकारे ठेवलेला आहे मी, जेणेकरून आपला शुगर सिरप आहे तो छानपैकी आत जाईल. शुगर सिरप घालून घेऊया आता. हा लास्टचा आपला लेअर असणार आहे. थोडीशी जास्त इथं व्हिपिंग क्रीम मी वरती घातलेली आहे, कारण हा आपला लास्टचा लेअर असणार आहे. आणि याला छानसं असं आयसिंग करून घ्या. फक्त पॅलेट नाईफ आपल्याला फिरवायचं आहे. आणि मी कशा प्रकारे पकडलेला आहे तुम्ही बघू शकता. एक म्हणजे आपला टर्न टेबल फिरला पाहिजे आणि दुसरा जो आपला पॅलेट नाईफ आहे तो व्यवस्थित फिरला पाहिजे. खूप छान आयसिंग होते तुमची. आणि जे साईडहून आपली बाजूला जी रिकामी आहे तिथं आपल्याला क्रीम लावून घ्यायची आहे. क्रीम लावत असताना पॅलेट नाईफच्या पुढच्या बाजूला थोडीशी क्रीम लावा आणि इझिली असा टर्न टेबल फिरवत जा. तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे मी लावत आहे इथं. मी पुन्हा पुन्हा सांगते हीच गोष्ट. 1 ते 2 वेळा तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर खूप छान प्रकारे जमेल तुम्हाला हे. अशा प्रकारे सर्व बाजूनी तुम्ही लावून घ्या क्रीम. इथं बघू शकता कशा प्रकारे मी लावते. पॅलेट नाईफच्या पुढच्या बाजूला घ्यायची आणि मागे पुढे करत फक्त हा सर्व बाजूनी क्रीम लावून घ्या. आणि लास्ट म्हणजे फिनिशिंग. तुमच्या केकला किती फिनिशिंग आहे त्यावर तुमचा केक अट्रॅक्टिव्ह ठरतो. आणि इझिली पॅलेट नाईफ उभा ठेवून मी फिनिशिंग करून घेत आहे, जेणेकरून जी एक्स्ट्रा क्रीम आहे आपल्या केकला लागलेली ती निघून जाईल. आणि तर छानसं आपलं फिनिशिंग झालेलं आहे. आता आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊया केकला आणि इथं चॉकलेट सॉस तयार करून घेऊ. इथं मी एका पातेल्यात चॉकलेट जो आपला डार्क कंपाऊंड आहे ते कट करून घेतलं होतं. मी बराच वेळ बाहेर ठेवल्यामुळे ते थोडंसं मेल्ट झालेलं आहे. पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. चॉकलेट खूप सेन्सिटिव्ह असल्यामुळे त्याला पाण्याचा कॉन्टॅक्ट येऊ द्यायचा नाही. आणि त्याला थोडंसं हलवा आणि अगदी 1 ते 2 मिनटामध्ये तुमचं चॉकलेट मेल्ट होईल. या मेथडला डबल बॉइलिंग मेथड असं म्हणतात. चॉकलेट सॉस तयार करायचा आहे. तुम्ही मार्केटमध्ये जो चॉकलेट सॉस मिळतात तोही वापरू शकता. आणि हा आपला सॉस बघू शकता किती पातळ व्यवस्थित झालेला आहे हा तयार. याला आपण एका पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊ, जेणेकरून आपली वरची जी लेअर आहे ती करता येईल आपल्याला. पायपिंग बॅगमध्ये भरत असताना तुम्ही अगदी सोप्या प्रकारे भरण्यासाठी एक ग्लास घ्या आणि त्यामध्ये अशी पायपिंग बॅग घाला आणि यामध्ये हा सॉस काढून घ्या. खूप सोपी पद्धत आहे ही आणि आपले हात वगैरे घाण होत नाही त्यामुळे. आता आपल्याला फक्त जी डिझाईन आहे केकवर ती करायची बाकी आहे आपली. इथं मी सॉस हा चॉकलेट सॉस पायपिंग बॅगमध्ये भरलेला आहे. याला पुढून थोडंसं कट करून घेऊ आणि या केकवरती डिझाईन करू. इथं मी डिझाईन करण्यासाठी पायपिंग बॅगला थोडंसं कट करते पुढून आणि याला आपले जस्ट आपण गोल गोल असे लेअर करून घेऊ याला राऊंड शेपमध्ये. फक्त टर्न टेबल पायपिंग बॅग आहे त्या ठिकाणी उभी करा आणि फक्त टर्न टेबल फिरवा. इझिली तुमचे असे छानसे सर्कल तयार होतील. मस्त आपले असे छानसे सर्कल तयार झालेले आहेत. आणि अशी टूथपिक असते किंवा एखादी काडी असते त्याच्या साहाय्याने असे आतल्या साईडला अशी त्या राऊंडवरून तुम्ही अशी ओढत जात. अशी छानशी डिझाईन तयार होईल इथे. आणि हा केक असाच तुम्ही हा केक असा छान दिसतो, पण याच्यावर थोडासा ट्विस्ट आणण्यासाठी माझ्या मुलाकडे असा स्पायडरमॅनचा एक टॉपर होता, तो मी याच्यावरती ठेवते, जेणेकरून आपला चॉकलेट इन शॉर्ट स्पायडरमॅन केक तयार होईल. याच्यावरती असं मी ठेवलेलं आहे आणि चॉकलेट स्पायडरमॅन केक आपला तयार झालेला आहे. मुलांना बघायलाही खूप छान वाटतं आणि चॉकलेटचा केक असल्यामुळे आवडीनं खातातही. आणि मेन म्हणजे होममेड असल्यामुळं त्याची खाण्याची मजा काही वेगळीच असते. तसं तुम्हीही ट्राय करा हा केक.